नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवरती। मी पुन्हा एकदा तुम्हाला उपयोगी असा व्हिडिओ घेऊन आले आहे। हे जे तुम्हाला दिसत आहे हे आहे मीठ, आपलं खायचं मीठ आहे। या मिठाने आपण आपल्या जेवणाची रंगत तर वाढवतच असतो, तसंच आपल्या किचनमधल्या बऱ्याचशा गोष्टी साफ करण्यासाठी, स्वच्छ करण्यासाठी आपण ह्या मिठाचा वापर करणार आहोत। तर ते कशा पद्धतीनं, चला तर आपण ह्या व्हिडिओमध्ये पाहूया। एका वाटीमध्ये 2 ते 3 चमचे मीठ असं काढून घ्या। प्रथमतः आपण कप आणि बशी ही स्वच्छ करणार आहोत। कप आणि बशी ही सुद्धा किती स्वच्छ तुम्ही केली तर त्याचा तेलकटपणा हा कधीच जात नाही आणि त्याचा रंगसुद्धा बदललेला असतो, म्हणून आपण ह्याला मिठाने साफ करून घेणार आहोत। तर ह्या पूर्ण बशीला आणि कपाला पूर्ण असं मीठ लावून घ्यायचं आहे। मीठ लावून घेतल्यानंतर तसंच त्याला आपल्या मिठानेच त्याला घासायचं आहे। तसेच तुमच्याकडे या पद्धतीची जर दुसरी कोणती भांडी असतील, म्हणजे चिनी मातीची, लोणच्यासाठी जर आपण वापरत असतो, तर तीसुद्धा भांडी तुम्ही अशा पद्धतीने मिठाने साफ करून घ्या। कारण मिठाने काय होतं की आपला जो तेलकटपणा जो त्या भांड्याला लागलेला असतो, तो मीठ जे तेलकटपणा शोषून घेण्याचं काम हे मीठ करत असतं, म्हणून अशा पद्धतीने तुम्ही चिनी मातीची भांडीसुद्धा मिठाने स्वच्छ करू शकता। पूर्ण सगळीकडे असं मीठ लावून घ्यायचं आहे, हातानेच त्याला चोळत घ्यायचं आणि आपण ते बेसिनमध्ये धुवून टाकायचं आहे। बघा, आता तुम्हाला पहिल्यापेक्षा जाणवेल की ह्या बशीचा तेलकटपणा पूर्णतः कमी आलेला आहे। चला तर आपण दुसरं पाहूया। तुमच्याकडे अशी काचेची भांडी असतात, ती सुद्धा आपण मिठाने अशाच प्रकारे स्वच्छ करून घेणार आहोत। मिठानं बऱ्याचशाच वस्तू आहेत त्या मूळ रूपामध्ये यायला मदत होते, त्यामुळे आपण काचेची भांडी सुद्धा ह्या मिठाने स्वच्छ करून घेणार आहोत। थोडंसं पाणी घालून त्यामध्ये मिठाने पूर्ण ती तो जो बाउल आहे तो पूर्ण स्वच्छ हाताने घासून घ्यायचा आहे आणि मग नंतर हे स्वच्छ धुणे हे ग्लास आणि बाउल हे धुवून घ्या। बघा, ते पूर्वीसारखे पहिल्यासारखे नवीन आणि चकचकीत दिसत आहेत। हा आहे डोशाचा पॅन। डोसे करून करून तो पॅनसुद्धा तेलकट झालेला असतो आणि आपण त्याला घासू नाही शकत, घासणी लावायचीच नसते या पॅनला, म्हणून आपण ह्याला मिठाने स्वच्छ करून घेणार आहोत। मीठ सगळीकडे पसरून घ्या आणि मिठाने त्याचा तेलकटपणा हा पूर्ण कमी होतो। पूर्ण फक्त मिठानेच त्याला व्यवस्थित हातानेच त्याला घासून घ्यायचं आहे। बघा, त्याचा पूर्ण तेलकटपणा कसा शोषून घेतला। आता हा पॅन आपण पाण्याखाली धुवून घ्यायचा आहे। तसेच आपण लादी पुसण्यासाठी सुद्धा पाण्यामध्ये 2 चमचे मीठ अवश्य टाका आणि लादी पुसून घ्या। नंतर आहे ते म्हणजे किचनचं बेसिन। हे सुद्धा जास्त वापर केल्यामुळे, खरकटे अडकल्यामुळे चेकअप होण्याची शक्यता असते, म्हणून त्यावर 2 चमचे मीठ आणि 1 चमचा खाईचा सोडा आणि त्याच्यावर गरम पाणी ओता, म्हणजे तुमचं बेसिन हे कधीच चेकअप होणार नाही। पुढचं ते आहे म्हणजे फ्रीज। फ्रीजसुद्धा तुम्ही मिठाच्या पाण्याने अवश्य स्वॅप करू शकता। एका वाटीमध्ये 1 चमचा मीठ घ्या आणि मीठ पूर्ण विरघळून झाल्यानंतर कापडाने हा फ्रीज तुम्ही स्वच्छ पुसून घ्या, म्हणजे त्याचा तेलकटपणा आणि जो त्याचा वास येत असतो तो नाहीसा होतो।